ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। निर्मल ग्रामपंचायत उमराटने राबवला एक तास स्वच्छतेसाठी। शासनाच्या स्वच्छ भारत मिशन टप्पा 2 अभियानांतर्गत शनिवारी 30 सप्टेंबर रोजी निर्मल ग्रामपंचायत उमराट आणि पूर्ण प्राथमिक शाळा उमराट नंबर 1 यांच्या संयुक्त विद्यमाने एक तास स्वच्छतेसाठी स्वच्छता ही सेवा उपक्रम मोठ्या उत्साहात राबवण्यात आली। यावेळी सुरुवातीला निर्मल ग्रामपंचायत उमराटचे ग्रामसेवक सिद्धेश्वर लेंडवे आणि उमराट शाळा नंबर 1 चे शिक्षक अनिल अवेरे यांनी सदर उपक्रमाची माहिती शाळेतील विद्यार्थ्यांना आणि उपस्थित ग्रामस्थांना दिली। सदर स्वच्छता अभियानाबाबत जागृती जनजागृती करण्यासाठी शाळा ते गुरुलेवाडीपर्यंत अमृत कलशासह पदयात्रा काढून जनजागृती करण्यात आली। सदर पदयात्रा माजी तंटामुक्ती अध्यक्ष श्री संदीप कोरिवले यांच्या निवासस्थानी आल्यावर त्यांच्या हस्ते मेरी मिट्टी मेरा देश अभियानाअंतर्गत मुठभर माती अमृत कलशात जमा करून गोरिवलेवाडीतून पदयात्रा पुन्हा शाळेत आली। त्यानंतर शाळा परिसरात तसेच उमराट आरोग्य उपकेंद्र परिसरात विद्यार्थी पालक आणि ग्रामस्थांच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली। सदर स्वच्छता अभियानात निर्मल ग्रामपंचायत उमराटचे ग्रामसेवक सिद्धेश्वर लेंडवे, उमराट शाळा नंबर 1 चे मुख्याध्यापक प्रकाश नाटेकर, अनिल अवेरे, स्वयंसेवक शिक्षिका प्राची पवार, माजी तंटामुक्ती अध्यक्ष संदीप गोरिवले, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्रीकांत कदम, कुंदन कदम, विनायक कदम, नरेश पवार यांच्यासह अंगणवाडी सेविका, आशा सेविका, बचत गटाच्या महिला आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला होता। सदर उपक्रम यशस्वी करण्यासाठी निर्मल ग्रामपंचायत उमराटचे कर्मचारी नितीन गावणंग, प्रशांत कदम आणि शाईस दवंडे यांनी उत्तम नियोजन आणि मोलाचे सहकार्य केले। महानकरी न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर।